ज्येष्ठा गौरीस 3 दिवस कोणते भोजन दाखवावे? ज्येष्ठा गौरीचे सर्व सुहासिनींनी व घरातील स्त्रियांनी मोठ्या उत्साहाने व पारंपरिक पद्धतीने तिला 3 दिवस कोणत्या पदार्थांचा नैवेद्य दाखवावा ही माहिती या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. पहिला दिवस घरातील सर्व सुवासिनींनी तुळशीपासून घरातील देवाऱ्यापर्यंत गौरी आणल्यावर तिला हळद, कुंकू, दुर्वा, आघाडा, तुळशी अर्पण करून आरती करावी व तिला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवावा. भाजी शेपूची असावी. शेपूची भाजी सर्वात महत्त्वाची आहे. भाकरीत तुम्ही ज्वारी, मका, बाजरी यापैकी कोणतीही भाकरी तुम्ही करू शकतात. दुसऱ्या दिवशी वेगवेगळी 5 किंवा 7 फळे तसेच फराळाचे पदार्थ लाडू, करंजी, चकली, चिवडा, शेव, शंकरपाळी जे जे फराळ आपण दिवाळीला बनवतो ती सर्व फराळाची पदार्थ गौराईला ठेवावी. त्याचबरोबर वेगवेगळी खेळणी मांडावी. आजूबाजूला फळझाडे व फुलझाडे मांडावी व पुरणपोळीचा स्वयंपाक करावा. तसेच काही भागामध्ये 16 प्रकारच्या भाज्या देखील केल्या जातात. त्याचबरोबर संध्याकाळी गौराईचं हळदी कुंकू केलं जातं. तिसऱ्या दिवशी याच गौराईचं विसर्जन केलं जातं. या दिवशी गौराईंना खीर कानोल्यांचं नैवेद्य दाखवून विसर्जन केलं जातं किंवा काही भागांमध्ये शेवई भाताचा नैवेद्य दाखविला जातो. तर अशा प्रकारे 3 दिवस 3 वेगवेगळे नैवेद्य गौराईंना दाखवले जातात. तर आजचा व्हिडिओ हा आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.